सो रिसेंटली मैंने एक मूवी देखी जिसका नाम है ब्लॉन्ड, विच अनकवर्स द स्टोरी ऑफ मैरिलिन मनरो एंड उसके साथ क्या हुआ था उसकी लाइफ एंड हाउ शी बिकेम मैरिलिन मनरो. मैंने एल्विस की मूवी देखी एंड आई वॉज ब्लोन अवे बाय इट, बट दिस मूवी आई एम मोर मेस्ड अप देन ब्लोन अवे एंड फॉर द राइट रीजन्स ऑल्सो. तो ये स्टोरी है अबाउट अ फिक्शनल मैरिलिन मनरो, माने दिस इज़ नॉट अ ट्रू स्टोरी. ये किसी राइटर ने बैठ के लिखा है कि अगर ऐसा होता तो कैसा होता, जो मुझे मालूम भी नहीं था बिफोर वॉचिंग द मूवी. बट नंदलेस द विजुअल्स आर स्टनिंग. इसका साउंड ट्रैक खतरनाक है, साउंड डिज़ाइन हॉन्टिंग एट टाइम्स. बट NC-17 रेटिंग है, सो देयर इज़ अ लॉट ऑफ न्यूडिटी एंड अ लॉट ऑफ वायलेंस, सो वॉच इट एट योर ओन रिस्क. बट आई रियलाइज कि यार मैं खामखा सैड हो रहा हूँ अबाउट अ फैंटेसी and I need to get out of it. So luckily I know exactly what will lighten up my mood. मला एक्झॅक्टली माहिती माझा मूड कसा बरा होणार आहे. सो वेलकम टू अनदर एपिसोड ऑफ स्टोरी टाईम. आज आपण बघणार आहोत त्या फुला हे गाणं तुमच्यापर्यंत पोचण्याच्या आधी काय काय घडामोडी घडल्या, कसं गाणं व्हिडिओ वगैरे हे सगळं एकत्र आलं आणि काय काय धमाल आम्ही केली होती. सो इन ऑक्टोबर 2020 म्हणजे जेव्हा लॉकडाऊन सुरू होतं तेव्हा मी आणि माझे वडील पंडित राजू सवार आम्ही दोघांनी लॉकडाऊन गान यात्रा नावाची एक सिरीज केली. या सिरीजमध्ये आम्ही 64 गाणी लाईव्ह परफॉर्म केली आणि त्यातली पहिली ओरिजिनल रिटन गझल होती त्या फुला. त्या फुला त्या फुला त्या फुला पाहून माझे नाचणे झाले नाचणे झाले. ज्या दिवशी मी ही गझल वडिलांबरोबर परफॉर्म केली त्याच दिवशी हे वर्जन माझ्या डोक्यात फिरायला लागलं की व्हॉट इफ आय टेक दिस गझल आणि त्याला थोडंसं मॉडर्न टच देऊयात, त्याच्या शब्दांना व्हिडिओमध्ये जस्टिफिकेशन देऊयात आणि किती छान वाटेल ते. आणि असा विचार करून आम्ही घरी गेलो. फॉर 1 year आय वॉज थिंकिंग अबाउट अरे यार त्या फुला आपण केलं तर कसं वाटेल आणि नथिंग हॅपन. सो लॉकडाऊन वगैरे सेकंड पण झालं आणि मला डोक्यात असं विचार आला की यार ॲटलिस्ट गाऊन तरी बघूया की आपल्याला जमतंय का नाही. सो आय एंडेड अप रेकॉर्डिंग द वोकल्स. आय हॅड गॉटन माय फ्रेंड्स रोड NT1 नावाचा एक माईक आहे, तो मी आणला आणि आय डिसाइडेड की आज आपण त्याला रेकॉर्ड करूयात त्या फुलाचे वोकल्स. आणि मी एक सिम्पल पियानो टाकला ह्याला आणि त्याच्यावरती अख्खं रेकॉर्ड करायला सुरुवात केली. त्या फुला पाहून माझे नाचणे झाले नाचणे झाले. तर 3 things आय हर्ड वेन आय वॉज प्लेईंग विथ डॅड. वन ऑफ देम वॉज तबला. मला असं वाटत होतं की तबला याच्यात टिंग टाकन ढंग ढंग झिंगणं असं काहीतरी असलं पाहिजे, तर मी पहिलं ते टाकून दिलं. एक बेस विच वॉज लाईक सिम्पल बेस. आणि फायनली आय वॉज हिअरिंग द कॉर्ड्स जे की असे गिटार्समध्ये आय वॉज हिअरिंग इट. नाचणे झा आणि वन वॉज द आयकॉनिक टिंगी डिंगी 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 डिंग. एकदम बिकॉज आय वॉन्टेड इट टू फील लाईक खूप सारी छोटी छोटी मुलं मिळून वाजवतात ते. सगळे मिळून आत्ता सध्याला हे जेव्हा ऐकू आलं तेव्हा आय वॉज लाईक डन है बॉस, अपने दिमाग में जो था वो उतर गया है, आता प्रोडक्शन करायचं ह्याचं बेसिकली. सो नंबर 1 थिंग दॅट आय डेड वॉज तबला. तर यू ऑल रिकग्नाइज दिस विच इज जस्ट एक लूप आहे तबल्याचा. ॲक्च्युली असा नव्हता हा लूप, दिस इज जस्ट कॉम्बिनेशन ऑफ समथिंग्स, बट दिस इज हाऊ आय हर्ड इट. फेज मिस्ट्रेस
एकदम हल्का कंप्रेसर, सम EQing, वर भाई ज़्यादा कुछ ज़्यादा EQing. आणि मग वी हॅव आर मेन रिदम विच इज समथिंग लाईक, मला असा रिदम सापडलाच नाही जो माझ्या डोक्यात होता. मी त्याला 2 पार्ट्समध्ये डिवाइड केले. एक तर तबला होता, सो तबल्याला मी सेपरेट त्याचा लूप काढला, डग्ग्याचा वेगळा लूप काढला, एकत्र ते दे साऊंड लाईक. सो या समटाइम्स तुम्हाला थोडं थोडं जुगाड करायलाच लागतं. ऑलमोस्ट लाईक भजनी टेका. लेट्स टॉक अबाउट द ग्रूव्ह मध्ये दिस इज द वन. आणि मला एवढंच हवं होतं आणि ह्याच्यामध्ये किक हवी होती. सो दॅट इज एक्झॅक्टली व्हॉट आय डिड. दिस इज सम स्टॉक किक. लेट्स हिअर इट. लिंबू आण रोहिणी. ओके, मोर लेअरिंग. सॉल्ट शेकर इज ॲक्च्युअल सॉल्ट. मिठाची बरणी घेतली आणि ती वाजवलेली, इतकं सिम्पल ते आहे. ऐकले त्याला माझे बोलणे झाले. सुंदर, कमाल. मेन गाणं आणि ओव्हरडब्स दोघांचं कॉम्बिनेशन, आय स्टील वॉज लिसनिंग टू इट फॉर क्वाईट सम टाईम. आणि फायनली आय वॉज लाईक बस झालेलं आहे आपलं काम. आणि दॅट वॉज इट फॉर ऑडिओ. त्या फुला पाहून माझे नाचणे झाले. त्या फुला पाहून माझे नाचणे झाले. नाचणे झाले. सगळ्या मुलांनी बाहेर व्हा आणि सगळ्या मुलांनी थांबा.